स्थापित कदली फलतांबूल नैवेद्यं समर्पयामि। प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ध्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा नैवेद्यं समर्पयामि। ओम सरसिजनलये सरोजहस्ते धवलधरां शुभगन्धमान्य शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनकोटिकृपसीदमय्यं विष्णुपत्नीं क्षमां देवी माधवेति माधवप्रियां शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। महागणपतये नमः। प्रार्थनां समर्पयामि। उत्तरनीराञ्जनं समर्पयामि। करोमि गणपति पूजाराधने भगवान् लक्ष्मी नारायण मूर्ति प्रियतां प्रीतो भवतु। दत्त श्री कृष्णार्पणमस्तु। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दनं यत्पूजितमया देव परिपूर्णं ददस्तु मे। कृष्णवे नमः कृष्णवे नमः कृष्णवे नमः। दाजना प्रसाद
भक्तिहीनं जनार्दनं यत् पूजितं या देव परिपूर्णं तदस्मि कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा नारायणाय समर्पितः अनेन संकल्पिता श्रीदेवी त्रिगुणात्मिका महादुर्गायाः कल्पोत्तरस्नानविशेष तप्तोदक त्रिगुणात्मिका महाकाली महालक्ष्मी मां सरस्वती आराधन पूजाराधनेन भगवान् श्री जगदम्बार्पणमस्तु तत्र श्री कृष्णार्पणमस्तु इंद्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दनमयादेव परिपूर्णं तदस्मि देवालय अनुग्रह करताना या संवत्सरांतू हा पूज्य देवनो
वैल वर्षांत कोर्चशील सेवा आपण एच संवत्सरांत स्वीकार करता म्हणले दृढ जाणशील देवाला अनुग्रह म्हणून दिसता स्वर्गीय देवाला एक अनुग्रहान करताना आमगेले लक्ष्मीपती वेंकटेशाक तशीच महामायेक सर्व परिवार देवान स्वामी गेले मनांतली इच्छित केत उनकी प्रतिष्ठा पुण्य पर्व कालारी स्वर्गीय देवाक बालालय प्रतिष्ठा कोरका म्हणत सांगेले मनांतली इच्छा तशीची विशेष जावनो देवालय माघ शुद्ध दशमी पूर्वांग जाम जावका जललय देवालय शंकुस्थापन पूर्वांग जावनो कोरका जल सर्व कार्य तुम्ही चंद्र उपार कोरका मंडळ सांगेले एक आदेश विशेष जावनो आमगेर पेंटेशन सर्व भजकान ऐक्यमत्याले आमगेर देव म्हणत सर भावने रुकार येवका सर्व जनान भक्तीन श्रद्धेन प्रीतीन आमगेर देवळाचे एक जीर्णोद्धार कार्यांतू मुखासुनेन भाग घेऊन कोरका मंडळ स्वामींगेर एक मनात निश्चित घेत त्यांनी आदेश दिलो 8 दिवस भितरी 8 लक्ष गायत्री जपाराधन जल्ला जलारी 20 दिवस जावो 1 कोटी जावका म्हणत सांगेले एक इच्छा पूर्ण जायन जलारी आमगेर उणापण म्हणून दिसता जलारी स्वामींगेले पुनरपी आदेश दिलो देवा निधी कलश भितरी कोरका जलला ते जावका जलला 1 कोटी जपाराधन सर्व जनान भक्ती दवन श्रद्धा दवन प्रीती दवन केल्यान तुमगे देव संतुष्ट रूपार स्वीकार करता ते कोच्चिशिले होमा कुंड देवालय निधी कलश ठेवते तई गायत्री यज्ञ कोरका म्हणत असले स्वामींगेले एक आदेश तुमका सगळ्यांक गोत्तु सर आयच्यान 40 वर्ष पूर्वांग जाम पंचाळी श्री महालसा नारायणी देवाल देवी प्रतिष्ठा जेवची संत तेची गर्भगृहाचे सन्निधींतू तई सर्व अर्चकान मेळून गायत्री जपाराधन कोरनो तई गायत्री विशेषान हवन केलेले अजनंतर 15 वर्ष नंतर ते विशेष रूपारी आमगेले श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गेले अमृत हस्तान ते विशेष या महालसा प्रतिष्ठापन केली तदनंतर 25 वर्ष भितरी देवान कंचकंचन मने वैभव घेतलं म्हणारी साक्षात देवालय विशेषान महाविष्णू अवतार त्या मोहिनीनं विशेषान स्वर्णरथार बैसून घेऊन सगळे समाजाक अनुग्रह केलो तशी स्वामींगेर मनांत एक इच्छस आमगेर देवळांतूय देवा प्रतिष्ठा जेवत असल ते जाग्यारी योगी जावशिले गायत्री जपाराधन केलं तसले तद दशांशारी एक गायत्री हवन कोरनो ते शंकुस्थापन कोर घेऊन देवालय प्रतिष्ठापन मुखार सुनून देवग्रह निर्माण इत्यादी कोरकाम सर्व जनान देवालागी मनाने भक्तीने प्रार्थना करून घ्यायचे 5 दिवसारी आमगेर अहोभाग्य म्हणून जे देवळांतू देवाक तत्वोदक स्नान करूच म्हणारी देवा प्रतिष्ठा समयार मात्र जर आमगेर गावांतू सगळी देवालय एक विशेष जान वसदुर्ग म्हणारी ते दुर्गा देवीलेची परिपूर्ण जावशिले एक अनुग्रह म्हणून दिसता तिका योगी जावशिले तत्वोदक मंगल स्नान 5 दिवसार कोट्याशील भाग्य आमगेर सगळेची भजकवंतांक देवा अनुग्रह केलं असं सर्व जनान मनाने भक्तीने प्रार्थना करची कोट्याशील मंगल स्नान देवान संतोष रूपारी संतुष्ट रूपार स्वीकार करून घेऊन देवाल परिपूर्ण कृपा कटाक्ष आमच्या सगळे समाज देवा देव लक्ष्मी गोविंद गोविंद